आज आपल्याकडे बऱ्याच अमेरिकेतल्या युनिव्हर्सिटीज आहेत, बऱ्याच जगातल्या युनिव्हर्सिटीज आहेत की ज्यांचे प्रथम व्यक्ती किंवा ज्यांचे प्रेसिडेंट, चान्सलर, व्हाईस चान्सलर हे सुद्धा भारतीय वंशाचे आहेत. त्यांची लिस्ट का नाही तुम्ही छापत? मला तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे की तुम्ही फक्त त्या लोकांची लिस्ट छापता की जे इंडस्ट्रियलिस्ट आहेत, पण कुठल्या लोकांची मनं किंवा आपल्या इथनं जाणाऱ्या विद्यार्थ्यांची मनं घडवायचं काम, त्यांना घडवायचं काम जे करतात त्यांची नावं कधीच येत नाहीत. आज आपल्याकडे 6-7 लोक आलेली आहेत की जे अशा विद्यापीठांचे अध्वर्यू आहेत. म्हणजे सोडव त्याच्यापैकी एक प्रोफेसर सुरेश गरिमाला युनिव्हर्सिटी ऑफ वर्मॉन्टचे प्रेसिडेंट आहेत. म्हणजे तुम्ही यांना जर बघितलं तर हे तुम्ही ज्या बहुराष्ट्रीय कंपन्या म्हणतात त्यांच्यापेक्षा काही कमी नाही आहेत. ॲक्च्युली त्या बहुराष्ट्रीय कंपन्यांच्या लोकांना बनवायचं काम हे करतात. तर त्यामुळे या लोकांचं महत्त्व जास्त आहे. आपण नेहमी म्हणतो की मातृदेवो भव, पितृदेवो भव, आचार्य देवो भव. तसे हे आचार्य आहेत. जगामध्ये वेगवेगळ्या विद्यापीठांमध्ये, वेगवेगळ्या ठिकाणी, वेगवेगळ्या स्तरांवर आणि जे उच्च पदावर गेलेले आहेत अशा लोकांना सुद्धा आपल्या भारतीय समाजाने सन्मानाने वागवायला पाहिजे, सन्मान द्यायला पाहिजे. आज ही परिस्थिती या वर्कशॉपमध्ये झालेली आहे. स्ट्रॅटेजायझिंग अँड ट्रान्सफॉर्मेशन आणि ह्यांच्याच इंटरनॅशनल ॲडवायझरी कमिटी म्हणजे आपण म्हणतो आंतरराष्ट्रीय सल्लागार समिती सारखं नेमल्यामुळे त्या समितीतर्फे जे आम्हाला सांगण्यात आलेलं होतं की तुम्हाला सुद्धा आता प्रायव्हेट सेक्टरमध्ये म्हणजे आपल्याकडे 1000 विद्यापीठं अशी धरली तरी सुद्धा 45,000 कॉलेजेस आहेत. त्या 45,000 कॉलेजांचं काय? विद्यापीठाचा दर्जा सुधारायचा असेल, कॉलेजेसचा दर्जा सुधारायचा असेल तर त्याच्यामध्ये आपल्याला आमूलाग्र बदल करायची गरज आहे. आणि त्याच्याकरता मार्गदर्शन करण्याकरता ही लोक इथं आलेली आहेत. त्यांचं स्वागत करूया. सगळ्यांच्या तर्फे आपण त्यांचं स्वागत करूया. वी वेलकम ऑल ऑफ यू सर. अँड दिस इज अ बिग कॉन्ट्रीब्युशन ऑफ दीज पीपल. एका दृष्टीने बघितलं तर त्यांनी गुरुदक्षिणासारखं हे दिलेलं आहे. आणि यांचं शिक्षण किंवा यांची पहिली बालपण म्हणा किंवा हे सगळं इथं झालेलं असल्यामुळे त्यांना सुद्धा भारताबद्दल वाटतं जितकं आपल्याला वाटतं. आणि त्यामुळे त्या लोकांना जे आहे की भारताबद्दल की भारतातली शिक्षण संस्था वाढावी, भारतातल्या शिक्षण संस्था चांगल्या व्हाव्यात, याच्याकरता 6 मुद्दे आम्ही या साईटमध्ये घेतलेले आहेत. ते मी तुम्हाला सांगतो. एक म्हणजे फर्दरिंग किंवा ॲडव्हान्सिंग क्वालिटी ॲट ऑल लेवल्स ऑफ हायर एज्युकेशन. म्हणजे उच्च शिक्षणाच्या सगळ्या स्तरांवर आपण क्वालिटी म्हणजे गुणवत्ता कशी अजून वाढवायला पाहिजे याच्याकरता मदत करायची गरज ही साईटतर्फे आहे. अर्थातच बऱ्याचशा संस्था आहेत, तुम्हाला माहिती आहे, मला माहिती आहे, सगळ्यांना माहिती आहे की शिक्षणामध्ये गुणवत्ता वाढायला पाहिजे, हे सगळ्यांना माहिती आहे. दुसरं म्हणजे बिल्ड अँड ॲक्सेसिबल, इन्क्लुझिव्ह अँड अफोर्डेबल हायर एज्युकेशन सिस्टीम. आपल्याकडे नाही म्हटलं तरी शिक्षण जे आहे ते ॲक्सेसिबल व्हायला पाहिजे. म्हणजे मुलांना ते म्हणजे त्याच्याकरता ॲक्सेस पाहिजे किंवा त्याचं एक प्रकारे त्यांना मिळायला पाहिजे. इन्क्लुझिव्हनेस असायलाच पाहिजे. आणि तिसरी गोष्ट म्हणजे अफोर्डेबिलिटी. शिक्षण म्हणजे एकदम फार महाग आहे, फार इतकं बऱ्याच मुलांना ते मिळतच नाही आहे वगैरे असं नसावं म्हणून ही संस्था काम करेल. तिसरी गोष्ट म्हणजे प्रमोट ऑफ रिसर्च, कल्चर ऑफ एक्सलन्स इन रिसर्च अँड इनोव्हेशन. आपल्याकडे आज आता स्टार्टअप्स म्हणा किंवा एंटरप्रेन्योरशिप म्हणा किंवा इतर गोष्टींमध्ये आपण जे इनोव्हेशन करतोय त्याच्यात गुणवत्ता पाहिजे. शेवटी गुणवत्तेचा दिवस आलेले आहेत. आता संख्या महत्त्वाची नाही आहे, गुणवत्ता महत्त्वाची आहे. आणि ते कल्चर म्हणजे त्या प्रकारचं वातावरण कसं निर्माण करायचं हे पण या संस्थेतर्फे होणार आहे. दुसरी गोष्ट म्हणजे सोशल बेटरमेंट अँड सस्टेनेबिलिटी याच्याबद्दल बोलायला पाहिजे. आज तुम्ही बघितलं की बरेचसे इंजिनिअरिंग कॉलेजेस आहेत, बरेचसे आपण म्हणतो की नदी स्वच्छ करा, नदी स्वच्छ करा, पण इंजिनिअरिंग कॉलेजमधल्या मुलांना नदी कशी स्वच्छ करायची हेच माहिती नसतं. तर त्यामुळे आपल्याला आता हळूहळू सस्टेनेबिलिटी म्हणजे आपण नाही म्हटलं तरी पर्वत आहेत, नद्या आहेत,
ही जी नैसर्गिक संपत्ती आपल्याकडे आहे ती कशी राखायची आणि त्याच्याकरता टेक्नॉलॉजीचा उपयोग कसा करायचा हे सुद्धा या संस्थेतर्फे होणार आहे. डेमॉन्स्ट्रेट द व्हॅल्यू ऑफ इंटरनॅशनलायझेशन अँड ग्लोबल कनेक्शन इन एज्युकेशन. शेवटी शिक्षण हे एक जागतिक विषय आहे. तो केवळ पुण्याकरता, केवळ महाराष्ट्राकरता, केवळ देशाकरता किंवा असं नाही आहे. तो संपूर्ण विश्वाकरता आहे. हे शिक्षण सगळ्या विश्वात कसं आपल्याला, आणि त्याच्याकरता म्हणून आपल्याला विश्वातल्या शिक्षण संस्थांशी संबंध जोडायची गरज आहे. तर फक्त आयआयटी आणि NITच्या लोकांनीच शिक्षण संस्थांशी संबंध ठेवायचे हे बरोबर नाही आहे. MIT आहे, बाकीच्या संस्था पुण्यामध्ये आहेत. या सगळ्या संस्थांनी सुद्धा यांच्याबरोबर जर नाती जोडली, नात्यांमुळे काय होतं की तुम्हाला शिकायला मिळतं, तुम्हाला काहीतरी कळतं. आता उदाहरण द्यायचं झालं तर आमच्या IIT कानपूरमध्ये जिथं मी होतो तिथं 72 तासामध्ये आम्ही ग्रेड्स निकाल लावायचो. 72 तासामध्ये एखाद्या विषयाचा 72 तासात किती मुलं असत, 5 मुलं असत, 50 मुलं असत, नाही तर 500 मुलं असत, 72 तासामध्ये निकाल लागलाच पाहिजे अशी अट होती. तर तशा प्रकारचं का होतं असं, कारण काही अमेरिकन विद्यापीठांमध्ये सुद्धा ही प्रथा आहे आणि त्याच्यामुळे ही प्रथा आमच्या इथं आली. अशा बऱ्याच गोष्टी शिकायला मिळतात नाही सोडत. सो हे जे इंटरनॅशनलायझेशन आहे, तुम्ही बघितलं असेल NEP 2020 मध्ये सुद्धा इंटरनॅशनलायझेशनवर महत्त्व दिलं गेलं आहे आणि ते आपल्याला करायचं आहे. दुसरं म्हणजे प्रमोट द कल्चरल हेरिटेज ऑफ इंडिया. तुम्हाला कल्पना आहेच, माहितीच आहे, योगा म्हणा किंवा म्युझिक म्हणा किंवा असे कित्येक विषय आहेत आपल्याकडे की ज्याच्यामध्ये भारत हा नंबर 1 मानला जातो. आणि जसं ते वाऱ्यावरची वरात मधलं एक स्किट होतं, तिथं म्हणतो तमाशा बघायचा आहे, चांगला तमाशा बघायचा आहे, एकदम फक्कट तमाशा बघायचा आहे. कोणाला मुंबई असं नको व्हायला, म्हणून माझं म्हणणं असं की योगा शिकायचं आहे तर तुम्ही अमेरिकेत जा, असं नको व्हायला. आपल्याला आपली कल्चर, आपली संस्कृती ही कशी जपायची, त्याच्यामध्ये वाढ कशी व्हायची, त्याच्यामध्ये कसं नाटक क्षेत्रामध्ये उदाहरणार्थ पुणे हे आता जगातलं एक मोठं स्थान होत चाललेलं आहे. असे बरेच सांगता येतील. आपल्या क्लासिकल म्युझिक म्हणजे शास्त्रीय संगीतामध्ये सुद्धा पुण्याची ख्याती फार मोठी आहे. इथं फेस्टिवल्स पुष्कळ होतात. या सगळ्या गोष्टींना आपण आंतरराष्ट्रीय दर्जा कसा द्यायचा आणि प्रमोटिंग द कल्चर ऑफ हेरिटेज हे कसं करायचं याच्याबद्दल सुद्धा ही संस्था काम करणार आहे. तर त्यामुळे साईट जे आहे, कन्सोर्शियम फॉर ॲडव्हान्सिंग इंडियन टर्शरी एज्युकेशन, हे फार महत्त्वाचं आहे. एवढंच बोलून मी थांबतो इथं. आता मला असं वाटतं की आपल्याला या संस्थेला कसं बनायचं आहे, कसं वाढवायचं आहे. काही लोक आता आली आहेत. तर राहुल कराड सरांनी मागची 5 वर्ष सरांना जायचे फ्लाईट आहे. इट्स बिन थँक्यू सो मच डॉक्टर चौधरी भट्टाचार्य. मागची 5-6 वर्ष राहुल कराड सरांनी अमेरिकेचे दौरे करून भारतीय वंशाचे जेवढे शिक्षण क्षेत्रात काम करणारे वरच्या हुद्द्याची लोक आहेत त्यांचा डेटाबेस तयार केला. त्याच्यामध्ये काही प्रेसिडेंट आहेत, प्रोव्होस्ट आहेत, व्हाईस चान्सलर्स आहेत, डीन्स आहेत. त्या सगळ्यांचा डेटा एकत्र करून तिथे काही 25 ते 50 लोकांची एक मीट घेतली जून 2022 मध्ये आणि सेकंड मीट ही पुण्यामध्ये झालेली आहे. या 2 दिवसाच्या चर्चासत्रामध्ये असं ठरलं की CIT हे कन्सोर्शियम फॉर ॲडव्हान्सिंग इंडियन टर्शरी एज्युकेशन, CIT नाव ठेवलं. त्यातला A सायलेंट आहे, म्हणजे भारतीय हायर एज्युकेशन अजून ॲडव्हान्स कसं करता येईल. तर त्यासाठी जसं प्रवासी भारतीय दिवस आहे तिथनं लोक येतात, तसे प्रवासी शिक्षक म्हणून किंवा वरच्या हुद्द्याची लोक प्रेसिडेंट इथे येणार आणि आपल्या देशामधलं जे हायर एज्युकेशन आहे त्याचं ॲडव्हान्सिंगसाठी मदत करणार. कशी करणार तर साईटच्या या कन्सोर्शियम किंवा या ऑर्गनायझेशनच्या थ्रू. त्यासाठी सर्वप्रथम डॉक्टर सुरेश गरिमाला यांनी होकार दिला अमेरिकेतनं हे करायचं. आपल्याला सांगायला आनंद आहे की यांच्याबरोबर अजून 4 प्रेसिडेंट ऑफ युनिव्हर्सिटी, खूप मोठी पोस्ट असते अमेरिकेत, पहिल्या मजल्यावर बसलेली आहे. जयंती मूर्ती आहेत, त्यामध्ये खोसला सर आहेत, मौली अग्रवाल आहेत आणि त्रिपाठी सर आहेत. हे सगळी मोठी लोक आहेत की सॅनडियागो विद्यापीठ असेल किंवा बफेलो विद्यापीठ की जिथे जाणं मुश्किल आहे आपल्याला, त्याचे सगळे प्रेसिडेंट इथे बसलेले. पुण्यासाठी
ही G20पेक्षा मोठी न्यूज आहे. आपल्या सर्वांसाठी मी रिक्वेस्ट करतो डॉक्टर सुरेश गरिमला सरांना, प्रेसिडेंट व्हर्मॉन्ट युनिव्हर्सिटी बोस्टन, की त्यांनी आपलं मत मांडावं. Sir, we request you to kindly share what happened in last 2 days as well as your experience, and how do you see SITE will contribute, and how you as an Indian American will contribute along with your colleagues in America, and the way forward. Thank you very much. Thank you. Thank you all for being here. Dr. Dhande talked about Guru Dakshina, certainly for this very Prachina Bhumi. There's a lot of learning that has come from this country. I was born here. I was born in Bhopal and studied in many different schools. I went to IIT Madras, and a lot of what I have achieved in my life, I attribute to my education in this country. So yes, definitely, I feel a certain debt of gratitude to this wonderful country, as do my colleagues who have come. Dr. Chitnis mentioned that 4 other presidents came, but there is about 15 or 16 presidents in the US of Indian origin. And they're all very excited about this. They couldn't travel for this event, but they're very supportive, and we've had meetings together on Zoom, etc. So a lot of us are very happy to do our part in advancing Indian higher education. We don't come with the solutions. We don't think we do it right and somehow we should teach people in India how to do it. But I think together we can learn both ways. There's a lot we can learn from India, and a lot that Indian institutions can learn from the US and other countries as well. So I am just so pleased that a smaller workshop we had in Washington, D.C. in the summer of this past year, where we had about 40 vice chancellors and directors and presidents that came together, has now grown to a much larger group that met over the last 2 days. We connected so that we could look at how to advance the different aspects of education in these universities, including student success, how to make students more successful, increase the quality of education for students, how to offer more research opportunities, make them more career ready, and also, as Dr. Dhande explained, how to allow access to a broader range of students, how to reach the hundreds of millions of students in India that need to be trained in higher education. So we're very happy to play a small part in helping this group grow and advance Indian higher education. So over the last 2 days, we had some very good discussions. This is just the start. As you heard, we have a new organization that these mostly private universities in India will come together in an organization so that they can collaborate, they can exchange ideas, they can work with us, and this is all for the good of Indian higher education. It's good for US higher education, and it's good for the world higher education. You all hear Prime Minister Modi talk about making India a Vishwaguru again. I think this is the start. You heard earlier that SITE, this organization, will be a very effective. You will hear more about it as the months and years go by. You will see that a lot is accomplished by SITE, and I'm so pleased to be here at the start of this thing. And we will do all we can to support it in ways that are helpful to the institutions here. So thank you very much. I would like to compliment Rahul Karad, who's sitting next to me, for his vision, but equally his father, whom we met yesterday, Dr. Rahul Karad, Dr. Vishwanath Rahul Karad, who has had this really expansive vision of higher education, bringing in spirituality into it and so on. And so we've had some really wonderful discussions. And I'm just so pleased that we could be part of it. Thank you. यानंतर राहुल कराड सर बोलतील. खांडेकर सरांना मी विनंती करेन. 2 दिवसात काय जर तुम्हाला कोणी विचारलं होतं की 2 दिवसात काय झालं, तर अचिव्हिंग फॅकल्टी एक्सलन्स. ओके, प्रश्न तुम्हाला कन्सेप्ट सगळ्यांना लक्षात आलेला आहे. आपण सगळे फॅमिलीवर होते
उपक्रम नेहमी राष्ट्रीय लेवलला असतात, इंटरनॅशनल लेवलला आपण बोलत असतो. तर ह्या भूमिकेतनं हे एक परिषद जी आहे की हा जो सगळा डायस्पोरा जो आहे अमेरिकेमध्ये, 20-22 हजार अमेरिकेमध्ये मोठ्या प्रमाणात शिक्षक आहेत आणि जगभरात बाकीचा अजून तो डेटा किती मला माहीत नाही, पण तरी देखील ह्या सगळ्या मंडळींचा जी मंडळी मागच्या 30-40 वर्षामध्ये इथनं भारताच्या बाहेर गेले आणि तिथं त्यांनी नाव कमवलं, शैक्षणिक क्षेत्रात नाव कमवलं आणि भारताच्या तुलनेने तिथली डेव्हलपमेंट शिक्षणाच्या क्षेत्रात किंवा बाकीच्या क्षेत्रात पुढं आहे, तर आपण त्यांच्याकडनं काय शिकायला हरकत आहे. आपलीच लोकं आहेत जी ज्या मातीतनं गेली तिथं त्या सिस्टीममध्ये ती मोठी झाली. आपल्या आयआयटीचे कित्येक शेकडो प्रोफेसर्स इथनं गेले आणि तिथं ते मोठे झाले आणि अनेक विद्यापीठांचे कुलगुरू, अनेक विद्यापीठांचे डीन, डायरेक्टर मोठ्या प्रमाणामध्ये काम करतात. तर कन्सेप्ट मोठा साधा आणि सोपा आहे. भारतामध्ये 1100-1200 काहीतरी विद्यापीठं आहेत सगळी, त्यातली 500 अर्धी विद्यापीठं 500-550 विद्यापीठं जी आहेत ती भारतातली प्रायव्हेट आहे. म्हणजे MIT काय, सिम्बॉयसिस काय, VIT काय, भारती विद्यापीठ काय, तर ही सगळी पुण्यातली मी नावं घेतली. अशी भारतभरातले 100 कुलगुरू जवळपास 75-80-85 कुलगुरू आले होते अनेक विद्यापीठांचे भारतातल्या. आणि अमेरिकेतले हे 5 प्रमुख प्रेसिडेंट आणि त्यांचं नेतृत्व सुरेश गरिमालाजींनी केलं आणि ते सगळ्या लोकांना घेऊन ते आले. जवळपास 7 प्रेसिडेंट ह्याच्यामध्ये आहेत. एक प्रेसिडेंट तिथं म्हणजे फार महत्वाचं पद आहे. आपल्याकडे प्रेसिडेंट म्हणजे आता मी या संस्थेचा प्रेसिडेंट, पण तिथं प्रेसिडेंट हे प्रोफेशनल लोक असतात, मग त्यांच्यावरती ट्रस्ट असतं. तर अमेरिकेची एक कारण खूप वर्षाच्या जुन्या परंपरा, त्याच्यामुळे त्यांनी त्याला एक संस्थात्मक स्वरूप खूप पॉझिटिव्हली दिलेलं आहे. आणि आय मीन टू से आणि आपल्यालाही त्यांच्याकडनं शिकण्यासारखं खूप काही आहे. त्या भूमिकेतनं ही परिषद इथं गेले 2 दिवस झालं चालली होती, पण गेले 2-3 वर्ष झालं आपण ह्याला पाणी घालत होतो की कसं बिल्डअप व्हायला पाहिजे, काय व्हायला पाहिजे. तर म्हणून भारतातल्या ह्या 500-550 विद्यापीठांची ही असोसिएशन आणि जगभरातल्या 100 असे जे लीडर्स आहेत गरिमाला साहेबांसारखे, तर ते आणि त्यांच्याबरोबरचे बाकीचे काही ही सगळी मंडळी ह्याच्यामध्ये एकत्र आली आहेत. तर हे 500 आणि जगभरातले 100 कुलगुरू आणि प्रेसिडेंट या संघटनेचे उद्या चलून मेंबर्स असणार आहेत. आणि ही ऑर्गनायझेशन एकमेकांमध्ये विचाराला आदान प्रदान देईल, यांच्यामध्ये चर्चा होतील आणि त्यातनं आपला भारतीय शिक्षणाचा स्तर जो आहे तो उंचावेल, ही साधी सोपी अपेक्षा. आणि पण हे महत्वाचं होतं की भारतात सरकारी आता पुणे विद्यापीठ आणि MIT, समजा पुणे विद्यापीठ आणि सिम्बॉयसिस, तर तो स्पीड मॅच होत नाही अनेक गोष्टीमध्ये. आता अनेक विद्यार्थ्यांचाही ओढा पुणे विद्यापीठात MBA करायचंय का MIT MBA करायचंय. तर ही जी काही प्रायव्हेट विद्यापीठाची सुद्धा जी खासियत आहे, त्याचा जो वेगळेपणा आहे आणि त्यातनं आज हे जे काही समाजाचं जे काही आपल्या ट्रान्सफॉर्मेशन म्हणा किंवा जी काही उन्नती होत चाललेली आहे, तर त्याच्यामध्ये हे अत्यंत ऐतिहासिक असं पाऊल आम्हाला सगळ्यांना असं वाटतं की हे झालेलं आहे. सगळ्या कुलगुरूंनी सगळ्यांनी ह्याची मुहूर्तमेढ रोवली. आता बिट्स पिलानीचे इथं कुलगुरू इथं बसलेले होते. बिट्स पिलानी एक अग्रगण्य संस्था, अशा अनेक संस्था भारतातल्या आम्ही 12 संस्था महत्वाच्या एकत्र आलेलो आहोत. की SRM नावाची एक संस्था आहे, दुसरी बिट्स, आता मी त्यांच्याविषयी बोललो, सत्यभामा नावाचं एक दुसरं विद्यापीठ आहे, परत हैदराबादमध्ये एक महिंद्रा नावाचं एक विद्यापीठ आहे. अशी 12 विद्यापीठं आम्ही सगळी एकत्र आलेलो आहोत आणि त्या सगळ्या विद्यापीठांनी मिळून हा पूर्णपणे निर्णय घेतला की अमेरिकेतले हे सगळे काही प्रेसिडेंट्स आणि हे सगळे जर एकत्र आले आणि मग त्यांना पण आम्ही ह्याच्यामध्ये विनंती केली. अमेरिकेत एक 6-8 महिन्यापूर्वी मीटिंग घेतली. कोविडच्या आधीच ह्याच्याविषयी चर्चा झाली होती 2-2.5 वर्षापूर्वी, पण मध्ये कोविड आल्यामुळे हे सगळंच बारगळलं मधल्या काळामध्ये. आणि आता आम्ही ह्या गोष्टीचं पूर्णपणे ताकदीनिशी हे केलेलं आहे. आणि मग अशा प्रकारचं ऑलरेडी सरकारमध्ये सुद्धा एक कधी 90 वर्ष जुनी बॉडी AIU नावाची, ती गव्हर्नमेंटनी त्याला रेकग्नाइज केलेलं आहे, पण त्याची एक स्ट्रेंथ आहे, ती अत्यंत महत्वाची बॉडी भारतातली जुनी असोसिएशन ऑफ इंडियन युनिव्हर्सिटीज नावाची, ती एक भारत सरकारची, म्हणजे भारत सरकारने त्याला रेकग्नाइज केलेली अशी मोठी बॉडी, 90-95 वर्ष जुनी बॉडी होती ब्रिटिशांच्या आधी, आपल्या स्वातंत्र्याच्या आधीपासूनची. तर त्याच्यानंतर भारतामध्ये आता प्रायव्हेट 550 विद्यापीठांची आणि ही अशी एक प्रकारची ही एकमेव अशी एक युनिक इन्स्टिट्यूशन की ज्याच्यामध्ये जगभरातले 100-125 प्रेसिडेंट्स आणि व्हाईस चान्सलर्स आणि भारतातले हे सगळे व्हाईस चान्सलर्स आणि चान्सलर्स त्यांचं एकत्रीकरण करून प्रायव्हेट विद्यापीठांचा स्पीड, त्यांचं ओव्हरऑल प्रॉब्लेम्स, त्यांचे इश्यूज, त्यांचे चॅलेंजेस वेगळे आहेत सरकारी विद्यापीठांपेक्षा. त्याच्यामुळे आम्हाला असं सगळ्यांना वाटलं की ह्याच्यामध्ये एकत्र यायला पाहिजे आणि त्याला लवकरात लवकर खूप चांगल्या पद्धतीने, कारण आपल्या देशभरामधले कायदे सुद्धा राज्यांचे, आता इथलं आपलं स्टेट प्रायव्हेट विद्यापीठ
आणि आंध्र प्रदेशचं स्टेट प्रायव्हेट विद्यापीठ, याचे कायदे सारखे आहेत का? तर हे कायदे सारखे नाहीयेत. तामिळनाडूचा कायदा वेगळाच, ओरिसाचा कायदा वेगळाच. तर अशा प्रकारे आता जेव्हा शिक्षण व्यवस्था ही भारताची एकच आहे, तामिळनाडूतला मुलगा इथं शिकायला येतो, आपला तिथं जातो समजा, पण शिक्षण व्यवस्थेमध्ये किती एंट्रन्सेस आपल्याकडे आहेत, किती खूप विषय आहेत. अजून तारखा दरवर्षी किती वर्ष झालं प्रॉब्लेम चाललाय तुम्हाला माहिती आहे की आपल्याला दरवर्षी ही इतके वर्ष झाला हा प्रॉब्लेम आहेच अजूनही की एंट्रन्स टेस्ट आणि मग ते ओव्हरलॅप. आता पंतप्रधान महोदयांना पत्र लिहिलं कोणीतरी, प्रोफेसर गर्माला रिसेंटली द लेटर वॉज रिटन टू प्राईम मिनिस्टर that the overlap between the CBSE examination, ICSE and the entrance examination was overlap. How do we do it? Some state. So, and these problems are not going today. They are going from so many years. We couldn't develop a calendar, one common calendar for the whole country. दांडे सर, तुमच्या पुढे बोलायला भीती वाटते पण तरी बोलतोय की हे महत्वाचे विषय. मी काही चुकीचं बोललो तर लगेच इंटरव्ह्यू करा. पण आपल्याकडे एक कॅलेंडर अजून होऊ शकलेलं नाही 75 वर्षामध्ये. वन कॅलेंडर फॉर द होल एक्झामिनेशन किंवा पूर्ण वर्षात सगळ्या राज्यांच्या एंट्रन्स टेस्ट कधी व्हायला पाहिजे सीईटीच्या. महाराष्ट्राची वेगळीच, म्हणजे मुलांनी पळायचं कुठं कुठं. आपली मुलं दिल्लीत चाललीत, महाराष्ट्रातली, महाराष्ट्र तिकडची दिल्लीची इकडे येत आहेत, सगळा भारत हा. त्याच्यामुळे अशा काही कॉमन गोष्टींवर ह्या आपल्याला एकत्र येण्याची गरज आहे. त्याच्यामुळे ह्या प्रायव्हेट विद्यापीठांच्या ह्या सगळ्या फॉर्मॅटमधनं खूप मोठी ट्रान्सफॉर्मेटिव्ह अशा काही गोष्टी घडतील अशी आम्हाला नम्रपणाने अपेक्षा आहे. त्याला जास्तीत जास्त प्रसिद्धी द्या, कम्युनिकेट करा, समाजापर्यंत जाऊ द्या. तुमच्या सोशल मीडिया मला माहित नाही, सगळ्या मोठी आणि बाकीची सगळी वर्तमानपत्र सगळी इथं आली असतील असं मी समजतो. जी आलेली नाहीत त्यांना प्रेस नोट औरवीकरजी ती सगळ्यांना प्रस्तुत करा. पण हा एक फार आगळा वेगळा महत्वाचा विषय. एज्युकेशन कॅन ट्रान्सफॉर्म. कुठल्याही देशाचं जे काही बळकटी शिक्षणाच्या ह्याच्यावर असतं, तुम्हाला म्हणजे मी काही वेगळ्याने ज्ञान देण्याची आवश्यकता नाही. पण त्याच्यामुळे एज्युकेशन सिस्टम, आज MIT मध्ये दरवर्षी किती मुलं येतात कुणी सांगू शकेल, गेस करू शकेल? MIT मध्ये 12वीच्या नंतरची किती मुलं येत असतील? एक जण कुणीतरी सांगा. सर मी पत्रकारांची परीक्षा घेत नाही, मला मुद्दाम विचारायचं तुम्हाला. किती? 5000. ओके, नेक्स्ट. 500 ते 600. किती? 500 ते 600. ओके. पूर्ण MIT ग्रुप मध्ये दर वर्षाला 12वीच्या नंतर किती नवीन मुलं येतात? MIT कोथरूड नाही, MIT मध्ये ग्रुप मध्ये म्हणतो 5000 दरवर्षी जवळपास 17,000 नवीन मुलं आपल्याकडे ऍडमिशन घेतात. पूर्ण MITचं आपलं अवंतिका, मध्य प्रदेश, शिलॉंग, महाराष्ट्रातली आपली दोन्ही विद्यापीठं, आळंदी, सगळ्या ह्याच्यामध्ये. आणि जवळपास 1.5 लाख मुलं ह्याला अप्लाय करतात दरवर्षी. अशाच प्रकारे भारतात खूप मोठ्या सिस्टीम. तर ह्याला खूप वेगळ्या प्रकारे ह्या काही हे वैयक्तिक हे काही कराड आणि MIT असा विषय नाही हा. म्हणजे जरी फॅमिलीज, ज्याला कुठले आता स्टॅनफर्ड सुद्धा हे कुणी फॅमिलीज होती ज्यांनी सुरू केलं, हार्वर्ड सुद्धा फॅमिलीज होती, आडनावच आहेत ना ही कराड, जसं जसं आपलं तसं. पण तरी देखील कुणीतरी तशा प्रकारे ट्रस्टी म्हणून आता ही जी काही जबाबदारी, तरी खूप मोठ्या मशिनरीज ह्या. आणि तर त्याला आम्ही संस्थात्मक स्वरूप त्याला देऊन पुढच्या 100 वर्षानंतर आपण ह्यातले कोणी नसणार आहोत, पण ह्या संस्था ह्या राहणार आहेत. तर त्याच्या भूमिकेतनं ह्याला एक लॉंग टर्म कसं आपल्याला हे करता येईल, तर त्या भूमिकेतनं हे सगळं आमचा प्रयत्न आहे की एकमेकाकडनं शिकता यावं, एकमेकाकडनं को क्रिएशन व्हावं आणि त्यातनं आपल्याला काम खूप मोठ्या प्रमाणात करता येईल. खूप सगळ्यांचे धन्यवाद, आभार, थँक्यू. तर कोणाला काही प्रश्न असतील तर विचारा. थँक्यू. ही आजची जी मेन न्यूज आहे की CIT जे आपण मागे बघताय, दोन्ही बोर्ड्स लावलेत, त्याची निर्मिती झाली. याचं जर आपण पहिली प्रेस कॉन्फरन्स पत्रकार भवनात घेतली होती, तर या वर्कशॉप नंतर पुढे खरंच काही होणार आहे का असं पत्रकारांनी प्रश्न विचारला होता. आपण काही लोक म्हणतात त्यामध्ये का इथेच संपून जाणार आहे. तर एक ठोस कार्यक्रम की एका नवीन ऑर्गनायझेशनचा जन्म पुण्यात झाला CIT, आणि इथनं पुढे शेकडो वर्ष ती ऑर्गनायझेशन चालणार आहे. ही मोठी न्यूज आहे त्याच्यामध्ये. आणि त्याच्यामध्ये 15 विद्यापीठांचा डायरेक्ट सहभाग प्रेसिडेंटच्या थ्रू होतोय. हे सगळ्यांचा MOU झाल्यासारखंच आहे त्याच्यामध्ये. सर प्रश्न असा आहे, जर हे सगळं होत असतं तर CITच्या माध्यमातून गरीब विद्यार्थी असेल, होतकरू विद्यार्थी असेल, त्याला काय मदत केली जाईल त्या भावी शिक्षणासाठी किंवा एक विद्यार्थ्यांसाठी? नमस्कार, थोडं मध्ये बोलतो. ऑब्व्हियसली एक इन्क्लुसिव्हनेस हा एक पॉईंट दांडे सरांनी सांगितला की ज्याच्यामध्ये, आणि एज्युकेशनला अप्रोच किंवा ॲक्सेस हा एक महत्त्वाचा विषय साईटचा नक्कीच आहे. एक छोटं उदाहरण देतो जे माझ्या बाबतीत घडलं, कदाचित तुम्हाला त्याचे वेगवेगळे हे दिसतील. मी चिप डिझाईनमध्ये काम करतो, माझी स्वतःची एक चिप आहे. भारतामध्ये चिप तयार करायची असेल प्रायव्हेट विद्यापीठातल्या प्रोफेसरला आणि स्टुडंट्सना, तर एकही लॅब अवेलेबल नाही आहे. जी एक लॅब अवेलेबल आहे ती डिपार्टमेंट ऑफ स्पेसच्या ताब्यात आहे.
वेराज जर तुम्ही फॉरेन विद्यापीठात जर काम करत असाल तर प्रत्येक विद्यापीठाच्या इव्हन UG आणि PG स्टुडंट्सना विद्यापीठात चिप तयार करता येते. आता ह्याच्यामध्ये माझं वैयक्तिक नुकसान कसं झालं, मला 10 वर्ष लागली माझी स्वतःची चिप फॅब्रिकेट करायला आणि इंडियामध्ये पेटंट करायला त्याला 11 वर्ष लागली. आता जर आपले हे कन्सोर्शियम तयार झालं आणि समजा मायक्रो इलेक्ट्रॉनिक्स आणि चिप डिझाईनमधली भारतातल्या विद्यापीठातली भारतातली मुलं, मी जर प्रायव्हेटली खर्च केला असता चिपला मला 30 लाख रुपये खर्च आला असता. पण आता जर आपलं कन्सोर्शियम झालंय आणि काही US ची विद्यापीठ याच्यामध्ये, तर माझे विद्यार्थी तिकडे चिपला फॅब्रिकेटला देऊ शकतील की नाही, मग हे स्वस्तात झालं की नाही, ही ऍक्सेसिबिलिटी वाढली की नाही, ही एकट्या विद्यापीठाने शक्य नसते झाले. असे अनेक प्रश्न जर आपण एकत्र आलो तर सुटू शकतात. तर तुमच्या प्रश्नाचं उत्तर नक्कीच सगळ्याच नुसत्या शिक्षणाकरता असं नाही, रिसर्च असेल, ज्ञानाचं दालन असेल, ते फार स्वस्तात उघडू शकतो जर आपण सगळे एकत्र आलो तर हा एक मोठा मुद्दा आहे. राहुल, मेरा सवाल आपसे है कि बहुत अच्छी बात है हमने ये कंसोर्टियम शुरू किया और शिक्षा का प्रचार प्रसार बहुत ज़्यादा बढ़ेगा. जब हम US में देखते हैं तो हायर स्टडीज बहुत आसान होता है, वहाँ पर लोगों को परवड़ता है हायर स्टडीज लेना. वेरेज अगर हम लोग इंडिया में देखते हैं तो ये बच्चों को, उनके माँ बाप को वो परवड़ता ही नहीं है कि हाँ भाई बच्चों को हायर स्टडीज. तो उस जरिए से कैसे आप प्रोफेसर गरिमाला, यू कैन स्पीक ऑन दिस. US में और हमारे सिस्टम में क्या फर्क है? तो US में जो परसू कर रहे हैं हायर एजुकेशन, वो यहाँ से भी जा रहे हैं ना. तो जिनको यहाँ हायर एजुकेशन परसू करना है इंडिया में, हम गए थे, एंड वैसे ही बहुत से अलग लोग भी जाते हैं. तो एनीवे, बैक टू इंग्लिश. इंडिया में कैपेसिटी अभी तक इतना ज़्यादा नहीं है हायर एजुकेशन. I think that the higher education system in India needs to serve a much larger number of students than it is able to today. There are a few, obviously, very well known institutions in India, but for the number of students that India needs to train, we just need to have a much larger growth in the number of institutions, in their capacity, in the laboratories that they have, the research facilities they have, and the faculty that are there. So there's a prediction that the number of institutions in India will grow massively, and I think that would help. I also think that Indian companies need to get more savvy, more aware of how to grow their capacity and support higher education institutions so that students graduating with advanced degrees have good roles waiting for them to go to. So I think those jobs need to be developed further. There are obviously many differences between US and Indian institutions, but there is, in my mind, very great potential for growth here, for advancement, and I'm very optimistic. I think things will improve as they've already been doing, and over the next 10 years, especially with organizations like SITE, I think you will see great improvement. सर, फॉरेन एक्सचेंज प्रोग्राम जो आहेत आपल्या यांच्यासोबत करत झालेलं आहे आणि 4 वर्षाची डिग्री आहेत. आता एज्युकेशन पॉलिसीजून झालं तर ती खरंच म्हणजे तर काहींचं म्हणणं असं होतं की 3 वर्षात आम्हाला ग्रॅज्युएट होतं, तर आपण त्या फॉरेनच्या एज्युकेशनबरोबर कोलॅबरेट केलं तसं काही त्याच्या चर्चा झाली का? कारण काही लोकांचं म्हणणं असं की 3 वर्षाची डिग्री पाहिजे. In India, the 3-year degree, BA, BCom, BSc is now converted in 4th year. So will that help going there? Because you all have 4-year degree. Prevent people from working? No, this will help going for master's degree. दिस ईयर से अभी ये वो है ना कि 4 साल का वो है. So I believe that Indian applicants, people who want to apply for going to advanced degrees in the US, are very well received. So last year, for the first time ever, there were more Indian students in the US in higher education than Chinese students. Right? For many, many years, there were Chinese students was the highest number in graduate education, which is postgraduate in this country. Korean students, Japanese students, and all that. And Indians were a large number, but last year
the number flipped, so there are more Indian students. So I don't think there's that much of a challenge for good Indian students to find opportunities in the US. My hope is good Indian students with undergraduate degrees will seek postgraduate opportunities in this country as the capacity in this country grows and more opportunities are there. सर मी विचारू पुस्तकी ज्ञानावर तर आपल्या इकडे खूप जास्त भर दिला जातो, पण प्रॅक्टिकल नॉलेजच्या दृष्टीने आपण काय म्हणजे त्याच्यामध्ये प्रोग्रेसिव्ह काय? Question is, instead of theory, how we can train students by giving more practical experience, like case studies, laboratories. So one of the challenges there in providing practical education to students is to have many more lab spaces, right? To have equipment in the labs and make the education more practical. But another way to do it is to have many more internships in companies. So I think that there is a great opportunity for companies in India to work with universities to host students, especially in jobs like engineering, but it can be many other things, right? I think companies need to get better at providing opportunities, paying students to go do an internship in the summer or take a semester, etc. That way it will also help them grow their workforce. You know, if you start working with a student during their undergraduate degree, bachelor's degree, they get to know each other better too. They can assess whether this is the student they want to hire, and I think hiring good students is difficult for companies. This is a very good way to do it. So my hope is that practical education will increase, both because universities have more facilities, but that there's greater collaboration and greater partnerships between companies and universities. चांगलं आहे तुमचं ऑब्झर्वेशन कि आपके प्रेसिडेंट वगैरह सब तय हो गया कि इसका कौन हेड कर रहा है, तो मैं वो भी सीक्रेट आपके सामने मैं बोल देता हूँ, गरिमाला जी को अच्छा नहीं लगेगा। कुछ नहीं बोल रहे हैं, कुछ तय नहीं हुआ, आज ही का ताजा आइडिया है, और जब कुछ पता चलेगा तो फिर हम आपको बता देंगे। थैंक यू। बाकीच्या विद्यार्थ्यांविषयी काहीच म्हणजे याच्यावरूनच आपलं शिक्षण व्यवस्था किती गळबळीत झालेली आहे, आणि आता तुम्ही हे जे प्रयत्न करताय, काय वाटतं तुम्हाला किती याच्यामध्ये फरक पडेल? असं आहे की आत्ताची शिक्षण व्यवस्था त्याच्यातला विषय एवढा आहे की तुम्हाला माहिती आहे, स्किल डेव्हलपमेंट मिशन सरकारने सुरू केलं, काँग्रेस सरकारने, या सरकारने सुद्धा आता, कारण हा विषय गेले 10 वर्ष प्लॅनिंग कमिशन पासून सरकारच्या रडारवर खूप मोठ्या प्रमाणात आहे. हाऊ टू क्रिएट द एम्प्लॉयमेंट फॉर द पीपल. वी नो दॅट आवर ग्रॅज्युएट्स आर नॉट एम्प्लॉयबल ऑल ऑफ देम. व्हॉट विल हॅपन टू द कंट्री? आणि इट इज अ बिग चॅलेंज. हा फार मोठा प्रश्न आहे. हा प्रश्न नुसता शिक्षण संस्थांनी विचारात आणून नाही चालणार, त्यासाठी इंडस्ट्रीनी पण विचार करणं गरजेचं आहे की नोकऱ्या गरज पडणार कशी. प्रत्येकाला काही साहेब तर नाही करता येणार तुम्हाला, कुणाला प्रत्येकाला त्यांच्या पद्धतीने जॉब, वेगवेगळ्या प्रकारचे स्किल्स त्यांचे डेव्हलप करून तुम्हाला शॉपर्स पाहिजेत, तुम्हाला घरं क्लिनिंग करायला, तर तुमच्या सर्व्हिसेस आणि आपलं सगळ्यांचंच राहणीमान उंचावतं ह्या सगळ्या प्रोसेसमध्ये. प्रत्येकाला आजकाल आपल्या भारतामध्ये अगदी मिडल क्लास, लोअर मिडल क्लासपासून घरामध्ये एखादी बाई पोळीला येते, हे येतं, तर भारताशी हे बाकीचं. त्याच्यामुळे अशा प्रकारचे सगळे मॉडेल्स ऑलरेडी भारत सरकार मोठ्या प्रमाणामध्ये विचार करत आहे. तर आपण म्हणजे काळजी सगळ्यांनी केलीच पाहिजे. आय एम नॉट सेइंग की आमची सगळ्यांची जबाबदारी की आपण कसं ते तशा प्रकारचं वोकेशनल एज्युकेशन आणि हे सगळे विषय फार मोठे विषय आहेत. म्हणजे इट विल टेक लॉंग टाइम टू स्पीक ऑन दॅट. थँक्यू सो मच. प्रश्न असा होता की या शिक्षणातून साधारण नोकऱ्या मागणाऱ्यांपेक्षा नोकऱ्या देणारे निर्माण होते कसे होते? हा प्रश्न परत ह्याच्याशीच निगडीत आहे की एंटरप्रिनरशिप कशी असावी आणि हे सगळं जे आहे, तर त्याच्यामुळं
मी तुम्हाला एवढंच सांगतो की आज आता तुमच्यापैकी तुम्हालाही सगळी मुलं आहेत, तुम्हाला एक भाऊ बहीण आहे. एखाद्या एडेड एखाद्या पुण्यातल्या जुन्या संस्थांचं मी कुणाचं नाव घेत नाही, त्या संस्थेत समजा BBA करायचं किंवा BCom करायचं आणि सिम्बॉसिसमध्ये करायचं, MITत करायचं. तुमचा ओढा कुठं असतो? प्रत्येकाला पाहिजे की बाबा दॅट बॉय ऑर अ गर्ल शुड गेट इन टू द प्रायव्हेट सेटअप. कशामुळं? कारण तो मुलगा जो बाहेर जो पडतोय ग्रॅज्युएट, आमच्या संस्थेतला एखादा BComचा मुलगा आणि आबासाहेब गरवारे संस्थेचा, आबासाहेब गरवारे फार जुनं संस्था, तिथनंच मी शिकलोय आपण सगळं. मला तुम्हाला सांगायचं की त्याच्यामुळे ह्याच्याकडे, ह्या सगळ्या फोरमकडे बघताना तुम्ही तशा पद्धतीने पाहणं गरजेचं आहे की आपल्याला भारतात आज 90% इंजिनियर प्रायव्हेट संस्था बनवतायत साहेब. फक्त 10% इंजिनियर कोण बनवते? सरकार बनवते. सरकार सगळे इंजिनियर बनवत नाही. दांडे सरांच्या पुढे मी सांगतो, हे सगळं आपल्याला माहिती आहे. त्याच्यामुळे खूप बोलता येण्यासारखे, पण खूप शुभेच्छा सगळ्यांना. 6:30 वाजता आम्हाला एक डिनर आहे पण आणि हे फार महत्वाचं पण हे ऐतिहासिक आहे. म्हणजे कधी कधी काही लक्षात येत, पण 10-20 वर्षानंतर तुम्ही, आपण जेव्हा म्हातारे होऊ तर तेव्हा एक अशी प्रेस घेतली होती, अशी एक ऐतिहासिक प्रेस ही आता, एवढंच मी सांगतो तुम्हाला. म्हणून मी मगाशी त्यांना म्हणलं मागणं फोटो घ्या प्रेसचा रेकॉर्ड. तुम्ही आता किती छापून येणार आहे उद्या हेही मला माहित नाही, तरी देखील मी माझी भावना तुमच्या पुढे ठेवतो की हा फार ऐतिहासिक असा उपक्रम. धन्यवाद. थँक्यू सर. नमस्कार.